जम्बूफलानि पक्वानि पतन्ति विमले जले तानि मत्स्यः न खादन्ति जलमध्ये डुबुक डुबुक. The jamun fruit is अमृत भाषा रसिकजन. नमो नमः. मी श्रद्धा निलेश गोसावी तुमचे स्वागत करते. तर आजचा विषय काय आहे बरं? आजचा विषय आहे एक छानशी गोष्ट जी मी माझ्या शालेय जीवनात शिकले आणि काही दिवसांपूर्वीच मला हे सांगताना फार आनंद होतो की काही दिवसांपूर्वीच मी ही गोष्ट माझ्या मुलाला सांगितली होती. ती गोष्ट जेव्हा आम्ही झोपायच्या वेळेला आमची नाईट टाईम स्टोरी असते तेव्हा सांगितली होती. तर त्या गोष्टीबद्दल थोडंसं जेव्हा मी त्याला ती गोष्ट सांगितली तर ती गोष्ट एका श्लोकाच्या धन्यवाद अरासू, यू आर द फर्स्ट वन टू जॉईन. तर ती गोष्ट जेव्हा मी त्या माझ्या मुलाला सांगितली तेव्हा ती गोष्ट आहे एका श्लोकाबद्दल, श्लोकाशी बांधलेली. आणि तो श्लोक थोडा वेगळा होता, त्यातल्या काही ओळी थोड्या वेगळ्या होत्या. त्यामुळे माझ्या मुलाला तो श्लोक व्यवस्थित लक्षात राहिला आणि त्याने बोलता बोलता एखाद्या त्याच्या लेक्चरमध्ये, शाळेच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये ती गोष्टसुद्धा सांगितली. धन्यवाद, नमो नमः. तर ती गोष्ट सांगितली तेव्हा मला इतका आनंद झाला आणि ती गोष्ट माझी देखील खूप आवडती आहे. त्यामुळे मी ठरवलं की ही तुम्हालाही सांगायची. थँक्यू. तर ती गोष्ट आहे भोजराजाबद्दल. भोजराजा हा एक खूप छान उदार आणि वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये निपुण, शस्त्रविद्येत निपुण आणि खूप उदार मनाचा, खूप दानी असा राजा होता. त्याला सगळ्या कौशल्यांची जाण होती, सगळ्या विद्या, सगळ्या कला ह्यांचं त्याला खूप महत्त्व वाटायचं. त्यामुळे त्याच्या दरबारात येणाऱ्या प्रत्येकाला तो त्याच्या आपल्या कर्तृत्वानुसार तो त्यांना बक्षीस द्यायचा. त्यामुळे ही कीर्ती त्याची सभोवार पसरली होती आणि त्यामुळेच बरेचसे लोक त्याच्या दरबारात यायचे आणि म्हणायचे की आम्ही आमची कला सादर करतो, आम्ही आमचं कर्तृत्व तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही आम्हाला योग्य तो आशीर्वाद द्या बक्षीस रूपाने. तर त्यामुळे झालं असं की दररोज भोजराजाच्या दरबारात खूप लोक यायची आणि बक्षिसासाठी ती उत्सुक असायची आणि आशा लावून असलेली असायची. ह्या त्याच्या कीर्तीमुळे एकदा 3 मित्र होते जे फारच तरुण होते, अगदी त्यांच्या आपण म्हणतो ना टीनेजमध्ये, म्हणजेच त्या वयाच्या 15-20च्या आतले ते तरुण होते. आणि त्याने झालं असं, मी पाहू शकते काही रसिकजन जॉईन होत आहेत, त्यामुळे नमो नमः सर्वांना. आणि ही गोष्ट नक्कीच ऐका, आत्ताच सुरू केली. तर ते 3 तरुण होते, ते 20च्या आतले होते आणि त्यांना काहीही शास्त्रांचं ज्ञान नव्हतं, त्यांना काहीही विशेष कला अवगत नव्हती. तरीही त्यांना असं वाटलं की आपण काहीतरी सादर करू आणि भोजराजाकडून छान. धन्यवाद अश्विनी, मला फार आनंद होतोय माझ्या शालेय मित्रमैत्रिणींना इथे पाहून आणि त्यांच्याबरोबर माझ्या शालेय जीवनातल्या गोष्टी शेअर करून. तर धन्यवाद. तर त्यांनी असं ठरवलं की आपण जाऊ आणि भोजराजाला काहीतरी अशी छान गोष्ट सादर करू आणि बक्षीस मिळवू. तर त्याप्रमाणे ते ठरवतात आणि काय बरं सादर करायचं ह्या विचारात असताना ते बसलेले असतात एका नदीच्या काठी. छान संत प्रवाह असतो. नदीच्या तीरावर एक जांभळाचं झाड असतं जे पिकलेल्या जांभळांनी भरलेलं असतं आणि ते 3ही तरुण त्या वातावरणाचा आनंद घेत, आल्हाददायक वातावरण पाहत ते तिथे बसलेले असतात. तर हळूहळू त्यांना सुचतं की आपण काव्य करू, एखादा श्लोक रचू आणि तो सादर करू. तर श्लोकाची रचना सुरू होते. पहिला म्हणतो जम्बूफलानि पक्वानि. दुसरा म्हणतो पतन्ति विमले जले. तिसरा म्हणतो तानि मत्स्यः न खादन्ति. आणि पहिला पुन्हा असं म्हणतो जलमध्ये डुबुक डुबुक. तर त्याचा अर्थ असा होतो की जम्बूफलानि पक्वानि, जांभळे पिकली आहेत आणि नदीच्या बाजूला झाड असल्यामुळे ती पतन्ति विमले जले, ती पडतात नदीच्या स्वच्छ पाण्यामध्ये. विमल जल, स्वच्छ पाण्यामध्ये. तानि मत्स्यः न खादन्ति,
पण ती जी फळे आहेत पडलेली पाण्यात, ती मत्स्य हा म्हणजे मासे खात नाहीत. आणि पुढची ओळ असते, जलमध्ये डुबुक डुबुक, आणि ती पडताना आवाज करतात डुबुक डुबुक. खरं तर या डुबुक डुबुकमुळेच माझ्या मुलाला ही गोष्ट आणि हा श्लोक लक्षात होता, आणि त्यामुळेच त्याने आपल्या शाळेत आपल्या ऑनलाईन लेक्चरला ही गोष्ट सगळ्यांसमोर सांगितली. तर जलमध्ये डुबुक डुबुकची मजा नंतर येणार आहे, पण आपल्यालाही ऐकून हे श्लोक वाटेल की ह्यात काही विशेष नाही. आणि ज्यांच्यासमोर ते सादर करणार होते तो तर होता भोजराजा, आणि तो तर शास्त्र विद्या पारंगत होता. त्यामुळे त्याला तर हे सहज कळलं असतं की ह्यात काहीही विशेष नाही. तरीही त्यांनी हिंमत एकवटली आणि हा श्लोक घेऊन ते गेले भोजराजासमोर आणि ते म्हणाले, जंबूफलानि पक्वानि पतन्ति विमले जले, तानि मत्स्यः न खादन्ति जलमध्ये डुबुक डुबुक. जांभळे पिकली आहेत आणि ती पडतात नदीच्या स्वच्छ पाण्यात, आणि मासे ती खात नाहीत आणि ते आवाज करतात डुबुक डुबुक. नमो नमः गणेश, धन्यवाद जॉईन केल्याबद्दल. तर अशी ती श्लोकाची रचना होते आणि ती सादर करतात. पण होतं असं की भोजराजा असतो खूपच ज्ञानी, आणि तो ओळखतो की ही एक साधी रचना आहे, त्यांनी यमक जुळवलेला आहे किंवा काहीतरी जुळवून आणण्याचा प्रयत्न केलाय आणि ती सादर केले. पण भोजराजाला त्या तरुणांना त्यांना दुखवायचं नव्हतं किंवा त्यांना अगदी निराशेच्या गर्तेत लोटायचं नव्हतं. म्हणून त्याने सांगितलं की तुम्हाला मी आणखी एक प्रयत्न करायची संधी देतो, कारण तुम्हाला असं वाटत नाही का की हा एक साधा श्लोक आहे, ही साधी सुधी रचना आहे. तर त्यापेक्षा तुम्ही असं करा, तुम्ही थोडा वेळ घ्या विचार करायला आणि तुम्ही नवीन श्लोक किंवा काहीतरी नवीन रचना करून आणा आणि सादर करा. मी तुम्हाला नक्कीच बक्षीस देईन आणि योग्य ते मार्गदर्शनही करेन. असं म्हणून तो त्या तरुणांना माघारी पाठवतो. ते तरुण माघारी जातात आणि विचार करतात, आता काय करायचं, आता काय करूया. भोजराजाला उद्या काय सादर करायचं, कारण त्यांच्याकडे विशेष कर्तृत्व विशेष कलागुण नव्हताच मुळी. त्यामुळे ते चिंतेत असेच बसलेले होते. पण भोजराजाचे जे नगरजन होते त्यांना ओळखलं आणि सांगितलं की आमच्या राज्यातून कोणीही रिकाम्या हाताने परत जात नाही. तर जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच इथल्या नगरजनांची, इथल्या रहिवाशांची मदत घेऊ शकता. ते तुम्हाला नक्की मदत करतील. आमचा राजा इतका चांगला आहे तर राजाची प्रजा का तुम्हाला मदत करणार नाही. त्यामुळे ते सुचवतात की त्यांनी कालिदासाच्या घरी जावं किंवा कालिदासाकडे मदत मागावी. कालिदास हे महाकवी होते, त्यांची कीर्ती सर्व दूर होती आणि ते आपल्या दयाभावासाठी इतरांना मदत करण्याच्या वृत्तीमुळे हे देखील प्रसिद्ध होते. शेवटी त्या तरुणांना वाटतं ठीक आहे, आपल्याकडे विशेष गुण काही नाही, आपल्याला मदत घेणं भागच आहे, तर आपण असं करू आणि कालिदासांकडे जाऊ. तर असा विचार करून ते जातात कालिदासांकडे आणि होतं असं, कालिदास त्यांचा श्लोक ऐकतात जलमध्ये डुबुक डुबुक असलेला. तर ते म्हणतात, त्यांनाही त्या तरुणांना फार नाराज करायचं नसतं पण मदतही करायची असते. तर ते म्हणतात की मी एक मार्ग सांगतो, मी तुमचं संपूर्ण तुमची रचना आहे ती मी पुसून टाकणार नाही, तर ती आपण वापरू. मी फक्त त्या श्लोकातला फक्त शेवटचा चरण, शेवटची ओळ बदलेन आणि त्याला आपण वेगळा अर्थ देऊ. चालेल? त्या तरुणांना वाटतं हो, ही तर छान कल्पना आहे, म्हणजे आम्हालाही आमचं काहीतरी आम्हीही केल्याचं समाधान मिळेल. यामुळे ते होकार देतात. तर कालिदास फक्त हे करतात की शेवटचं चरण जलमध्ये डुबुक डुबुक हा बदलून जाल गोलक शंकया असा करतात. ठीक आहे, तर ह्या शेवटच्या चरणानेच मजा येते खरी. दुसऱ्या दिवशी ते तीनही तरुण जातात भोजराजाच्या दरबारात आणि पुन्हा तो श्लोक सादर करतात. जंबूफलानि पक्वानि पतन्ति विमले जले, तानि मत्स्यः न खादन्ति जाल गोलक शंकया. तर का बरं हे आहे विशेष, कारण त्या पूर्ण श्लोकाचा अर्थ असा होतो की जांभळे पिकली आहेत आणि ती पडतात विमले जले स्वच्छ नदीच्या पाण्यात. तानि मत्स्यः न खादन्ति मासे ती खात नाहीत. आणि ह्याचं कारण येतं जाल गोलक शंकया, म्हणजेच शंकया शंकेने. कोणत्या शंकेने?
जाल गोलक, आपल्याला माहिती आहे की जेव्हा मासेमारी करताना जे जाळं फेकलं जातं त्यात काही गोट्यांसारखा आकार असतो आणि त्यामध्ये त्या रूपाने त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये बेट किंवा जो पदार्थ असतो जे मासे खाऊ शकतात. पण जेव्हा त्या गोट्यांकडे किंवा त्या पदार्थाकडे मासे आकर्षिले जातात आणि ते खायचा प्रयत्न करतात तेव्हाच नेमके ते त्या जाळात अडकतात. त्यामुळे कालिदासांचं हे चरण आपल्याला सांगते की मासे इतके हुशार झालेत की त्यांना हे कळतंय की ह्या जाळ्याच्या गोट्या आहेत आणि जर आपण त्यांच्याजवळ गेलो तर आपण नक्कीच आपला प्राण गमावू. म्हणूनच ह्या प्राण गमावू नये ह्या इच्छेने, धन्यवाद, प्राण गमावू नये या इच्छेने ते त्या जांभळांना हातही अर्थात तोंडही लावत नाहीत. बरोबर. तर इतकं खोलवर विचार एका ओळीमध्ये सादर होऊ शकतो हे कालिदास आपल्या रचनेतून दाखवून देतात. बरोबर. त्यामुळे भोजराजा नक्कीच प्रसन्न होतो ह्या काव्यरचनेवर. बरोबर. कारण त्याला हे कळून चुकतं की ही मुलं ही अशी काव्यरचना जरी ती एका ओळीची असेल तरी ही मुलं करणं शक्य नाही. तर ते त्यांना भोजराजा त्या तरुणांना निराश होऊ नये म्हणून पुन्हा असं सांगतो की वा मुलांनो, तुम्ही खूप छानच प्रयत्न केलाय, पण तुम्हाला असं वाटत नाही का की हा संपूर्ण श्लोक ह्याच्या पहिल्या 3 ओळी अत्यंत साधारण, फक्त 4थीच ओळ छान खुलून आलीये, त्यात छान कवित्व दिसतं. बरोबर. तर तुम्हाला वाटतं का की फक्त 4थीच ओळ बक्षीस पात्र आहे म्हणून? मुलांना कळून चुकतं, त्या तरुणांना कळून चुकतं की भोजराजाकडे काहीही लपून राहत नाही. तो एक स्वतः ज्ञानी आहे आणि त्याला हे कळलेलं आहे की हा 4था चरण आपण रचलेला नाही. त्यामुळे काहीही खोटं न बोलता ते अगदी प्रामाणिकपणे भोजराजाला सांगतात की पहिले 3 चरण आधीप्रमाणेच आम्ही रचलेले आहेत, पण जो विशेष खुलून दिसणारा जो 4था चरण आहे जाल गोलक शंकया हा आमचा नाही. तर महाकवी कालिदासांनी आम्हाला ही केलेली मदत आहे ज्याने आम्ही इथे येऊन पुन्हा हा श्लोक सादर करू शकलो. भोजराजा त्यांच्या या प्रामाणिकपणामुळे अतिशय आनंदित होतो आणि म्हणतो की तुम्ही धन्य आहात, कारण तुम्ही हा प्रामाणिकपणाचा गुण निदान आत्ता ह्या वयात शिकला आहात, ज्याचा तुम्हाला पुढे जाऊन खूप चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळे तुमच्या या प्रामाणिकपणाला दाद देण्यासाठी मी तुम्हाला नक्की बक्षीस देईन. आणि असे म्हणून तो त्यांना बक्षीसही देतो आणि त्यांना पुढच्या आयुष्यासाठी मार्ग दाखवतो की त्यांनी काय करावं जेणेकरून त्यांना आयुष्यात काहीतरी प्राप्त करता येईल, त्यांना काहीतरी यश प्राप्ती होईल. बरोबर. तर अशी होती ही महाकवी कालिदास यांच्या मोठेपणाची कथा किंवा दयाभाव त्यांनी ह्या कथेमध्ये दाखवला होता. पण पुन्हा एकदा जायच्या आधी मला हे सांगायला आवडेल की अशाच विविध कथा आणि अशाच श्लोकांच्या खजिन्यामुळे मी संस्कृत भाषेकडे आकर्षित झाली आणि तुम्हालाही अशा खजिन्याबद्दल, त्या संस्कृत भाषेतल्या गोडीबद्दल, त्यातल्या विविध श्लोकांबद्दल, गोष्टींबद्दल ऐकायला आवडेल. आणि जर तुम्हाला असं आवडणार असेल तर तुम्ही मला नक्की सांगू शकता. त्यात तुम्हाला जर अडचण असेल तर तुम्ही मला नक्की सांगू शकता, कारण मी काही विनामूल्य काही कन्सल्टेशन करत आहे. तर तुम्हाला एखादी नेमकी अडचण असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला कळवेन की आपण कसं कनेक्ट करू शकतो. आणि तोपर्यंत माझे हे लाईव्ह सेशन किंवा मी श्लोकांद्वारे, माझ्या पोस्टद्वारे जी संस्कृत भाषेची गोडी वाटायचा प्रयत्न करते त्यात तुम्ही सहभागी व्हा आणि त्यातूनही तुम्हाला आनंद मिळेल अशी मी इच्छा करते. तर जाता जाता श्लोक पुन्हा एकदा, आणि मला नक्की सांगा की या दोन्ही श्लोकांमधला कोणता श्लोक तुम्हाला जास्त आवडला. बरोबर. तर श्लोक आहे जंबू फलानी पक्वानी पतंती विमले जले तानी मत्स्यहन खादंती जलमध्ये डुबुक डुबुक. नाही, जलमध्ये नव्हे तर जाल गोलक शंकया. तर कोणती आवृत्ती तुम्हाला आवडली हे नक्की सांगा. आणि मी अशी आशा करते की तुमचा रविवार, तुमचा वीकेंड खूप छान जावा, मजेत जावा आणि उद्या पुन्हा भेटू. नमो नमः.